हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पालक आणि आंबट चुक्याची डाळ। तर इथे मी अर्धा जुडी आहे ना पालक घेतलेली आहे। ही पहा, मी स्वच्छ धुतलेली आहे, चाळणीमध्ये ठेवलेली आहे निथळण्यासाठी। आणि इथे मी घेतलेली अर्धा जुडी जी आहे ही आहे आंबट चुका। तर ही पहा, मी स्वच्छ धुतलेली आहे। ही पहा, अशी असते आंबट चुका दिसायला, तुम्ही बघू शकता। हे पहा, अशा आकाराची ना ह्याची पानं असतात आणि अशी ना ह्याला अशी 25 ते 30 असे छोटी छोटी पानं असतात। तर ही कशी निवडायची ही मी तुम्हाला दाखवते। कवळे कवळे असतात ह्याचे देठ, कारण ही आंबट भाजी असते। हे पहा, असं घेतलं तुम्ही, हा जो कडक जो आहे देठ हा काढून टाकायचा आहे। आता आपण ह्या दोन्ही भाज्या ज्या आपण स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत ह्या आपण बारीक चिरून घ्यायच्या आहे। डाळीसाठी इथे मी घेतलेली आहे मसूर आणि तुरीची अर्धी वाटी मसूर, अर्धी वाटी तूरची डाळ। तुम्ही एक कुठली पण डाळ घेऊ शकता किंवा जशी मी मिक्स घेतली तशी मिक्स पण घेऊ शकता। इथे घेतलेले 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची घ्या। ह्याची आपण एक छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरला। हे पहा, गरजेनुसार पाणी टाकून याची पेस्ट करूया। हे पहा, इथे मी ना छोटा कुकर घेतलेला आहे। तर त्याच्यात आधी ना आपण सगळ्यात आधी डाळ टाकायची आहे। खाली डाळ टाकायची तळाशी, म्हणजे लवकर शिजते। हे पहा, इथे पण डाळ टाकलेली आहे। आता आपण याच्यात टाकायची आहे पालक, बारीक चिरून ठेवली आपण। ही आहे आंबट चुका। आता आपण ऍड करायचा आहे, हा आहे 1 टोमॅटो मोठा, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ऍड करूया। 2 वाट्या पाणी मी ऍड केलेलं आहे। आता आपण कुकरला ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। 4 नाही तर 3 शिट्ट्या करा हाय फ्लेम वरती, डाळ शिजेपर्यंत। हे पहा, इथे मी झाकण लावून घेत आहे। आता आपण कुकरला ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत हाय फ्लेम वरती। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या हे पहा कुकरला आपण 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। आता आपली जी भाजी आहे ना ती छान शिजली आहे। तर आता इथे मी हिला रवीने छान अशी घोटून घेते। हे पहा, आता घोटतानाच आपण ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद घालायची आहे। हे पहा, आणि परत आपण हिला छान अशी घोटून घ्यायची आहे। घोटल्यामुळे काय होतं ना की पालक, डाळ आणि आंबट चुका जो आहे तो एकजीव होतो छान असा। हे पहा, आता आपली जी भाजी आहे ती छान अशी एकजीव झालेली आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण या भाजीला ना फोडणी द्यायची आहे। तर ज्या पातेल्यात तुम्ही फोडणी देणार आहे त्या पातेल्यात तुम्ही हे भाजी काढून घ्या, आपली डाळ। आणि इथे मी घेतलेले आहेत थोडेसे कढीपत्त्याची पानं, 2 लाल मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। पहा व्ह्यूअर्स, आता मी डाळ एका पातेल्यात छान अशी काढून घेतलेली आहे। तर आता आपण तुम्हाला जितकी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता। इथे मी याच्यात चवीनुसार मीठ टाकते। हे पहा, आता आपण ह्याला फोडणी द्यायची आहे। इथे मी दुसऱ्या बाजूला ना कडलं ठेवलेलं आहे। हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतले कडल्यामध्ये। आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे। आता टाकायचं आहे मिरची आणि लसूण। गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, करपू द्यायचं आणि लसूण। आणि आता गॅस बंद करायचा, लसणाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे।
आणि कढीपत्ता ॲड करायचा. हे पहा आपली छान अशी फोडणी जी आहे ना ती तयार आहे. आता ती फोडणी आपण आपल्या ही जी डाळ आपण गरम करायला ठेवली होती त्याच्यावरती ॲड करायची आहे. हे पहा आता आपली जी डाळ आहे ना ती तयार आहे. ही फोडणी आपण छान मिक्स करूया आणि ही डाळ मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली आंबट चुका आणि पालकची डाळ तयार आहे. कशी दिसतीये बघा तुम्ही, दिसतीये ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही चुका आणि पालकची डाळ तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.